गुरुपौर्णिमे निमतान गुरुवर्य श्री रोहिदास कृष्णा परब गुरुपौर्णिमा उत्सव आयतारा दीस श्री वंसदेव सभाघरान नागझर पेडणे हांगा जालो। नागझर पेडणे हांगा जाल्ल्या कार्यक्रमाक विठ्ठल प्रभुदेसाय, धोंडू तुळसकर, प्रदीप पाडलोसकार, विलास परब आनी हेर मानेस्त माचेर आसले। सारंग केरकार, सात्विक नायक, राहुल आयर, ऐश्वर्या गांवकार, विनोद मयेकाराचो सांस्कृतीक कार्यक्रम जालो। तशेंच देवस्थान समितीचो अध्यक्ष धोंडू तुळसकार, प्रदीप पाडलोसकाराचोय आयोजकांनी भोवमान केला। पळयात गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाची कांय चलचित्रां। गुरु आणि गोविंद, गोविंद म्हणजे ईश्वर, हे दोघांचंही एकाच वेळेला आगमन झालं आणि दोघे एकाच वेळेला येऊन आपल्या समोर उभे टाकले तर प्रथम चरण स्पर्श कुणाचे करायचे? तेव्हा ईश्वर कबीराला सांगतात, आपण प्रथम गुरुचे चरण स्पर्श करा, त्यांना प्रथम वंदन करा। गुरुबिना ज्ञान न उपजय, गुरुबिना मिटै न मिले, गुरुबिना मिले न मोक्ष, गुरुबिना लखै न सत्य, गुरुबिना मिटै न दोष। गुरुशिवाय आपल्याला ज्ञान प्राप्त होत नाही। सत्य काय असत्य काय हे समजत नाही, उचित काय अनुचित काय याचा उलगडा होत नाही आणि आपल्या अंतरंगात असलेले दोष आपल्याला गुरुच्या मदतीशिवाय मिटवता येत नाही आणि म्हणून प्राप्त परिस्थितीत गुरुला शरण जाण्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही। गुरुचं छत्र म्हणजे प्रेमाचं, मायेचं, आपुलकीचं, ममत्वाचं, संस्काराचं, विचारांचं, जबाबदारीचं आणि मुख्य म्हणजे संयमाचं छत्र आहे।